हाय फ्रेंड्स, हेल्दी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत कटाची आमटी. कटाची आमटी ही ऑलरेडी महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पॉप्युलर डिश आहे, हे तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे. जेव्हा जेव्हा आपण पुरणपोळी करतो, कटाची आमटी करणं हे आवश्यकच आहे, म्हणजे त्याशिवाय पुरणपोळी कंप्लीट होतच नाही. तर आज आपण बघणार आहोत कटाची आमटीची रेसिपी. आज आपण थोड्या वेगळ्या प्रकारची कटाची आमटी बघणार आहोत. म्हणजे आपण त्यात आंबट आणि गोड हे पण टाकणार आहोत. बरीच लोक कटाच्या आमटीमध्ये आंबट आणि गोड टाकत नाही, फक्त तिखटच कटाची आमटी करतात. पण आंबट गोड कटाची आमटी तुम्ही करून पहा, ही खूप छान लागते. एकदा तुम्ही ही केली तर तुम्ही नेहमी अशीच आमटी बनवाल. पुरणपोळी बनवल्यावरच कटाची आमटी आपण करू शकतो, हे तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे. स्पेशली करायचं म्हटलं तर ते होत नाही, कारण चण्याची डाळ आपण तेवढी शिजवत पण नाही आणि त्याचं पाणी एवढं बाजूला आपण काढत पण नाही. त्यामुळे ज्या दिवशी पुरणपोळी बनते, कटाची आमटी ही आपोआपच बनले जाते, कारण त्याच्यातनं हरभऱ्याच्या डाळीतनं जे पाणी बाहेर निघतं त्यातूनच ही आमटी बनू शकते. आज मी तुम्हाला कटाच्या आमटीचे काही ट्रिक्स अँड टिप्स सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि नंतर तशीच रेसिपी तुम्ही सेम टू सेम फॉलो करा. सर्वात आधी आपण पुरणाची डाळ शिजवून घेतलेली आहे. ही मी हरभऱ्याची 2 वाटी डाळ मी शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये. आणि त्यात वर जे पाणी आलं आहे त्याच पाणीला आपण कट म्हणतो. हे कट आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे चाळणीतून. अशा प्रकारे चाळणीत पूर्ण डाळ टाकायची आहे आणि खाली उरलेलं जे पाणी असतं तेच आपलं कट आहे. ते खूप इम्पॉर्टंट आहे. त्याला फेकून न देता त्याची आपण आमटी करायची आहे. हे पाणी थोडं जास्त निघण्यासाठी वरण शिजवतानाच त्याच्यात थोडंसं जास्त पाणी ठेवा, म्हणजे कट व्यवस्थित निघेल. आता मी जे हे पुरण वाटून घेतलं आहे पुरण यंत्रामध्ये, त्याच यंत्रात वरवर जी ही जाडसर अशी डाळ उरलेली आहे ती सुद्धा मी या कटामध्ये मिक्स करून देणार आहे, जेणेकरून कटाला थोडंसं थिकनेस येईल. थोडीशी डाळ आपल्याला त्याच्यात घालायची आहे, खूप नाही घालायची आहे. हे जे पुरण आहे मी तयार करून घेतलेलं, ज्या कढईत मी पुरण तयार करून घेतलं होतं त्याच कढईत मी आता ते पाणी घालणार आहे. म्हणजे त्या पाण्यात हे कढईला लागलेलं सगळं पुरण मिक्सही होऊन जाईल आणि कढईसुद्धा त्या पाण्याने स्वच्छ होऊन जाईल. त्यामुळे मुद्दामच मी कढईला थोडंसं जास्त पुरण लागलेलं राहू दिलं आहे, की जेणेकरून मी त्यात हे पाणी घालून सगळं त्या पाण्यात हे पुरण मिक्स करून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे या कटाच्या पाण्यानेच आपल्याला कढईला लागलेलं पुरण सगळं काढून घ्यायचं आहे. त्यात आता मी एवढा पुरणाचा गोळा मिळवणार आहे. आमटीला थोडंसं गोडूस करण्यासाठी आपल्याला गूळ किंवा साखर नाही मिळवायची आहे. याच्यात आपल्याला डायरेक्ट पुरणच घालायचं आहे. त्यामुळे आमटीचा टेस्ट आणखीन खूप छान होतो. हवं तर थोडं आणखीन पुरण घालू शकता तुम्ही. मी थोडंसंच घातलेलं आहे, पण यापेक्षाही आणखीन थोडंसं जास्त घातलं तर चालतं. साधारणतः एक पुरणपोळीला जेवढं पुरण लागतं तेवढा गोळा आपण यात मिळवू शकतो. आता आमटीच्या फोडणीची तयारी करूयात. 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे मी आणि थोडासा सुका खोबरा मी चिरून घेत आहे. आता मी कढईत अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. त्यात आता मी ते सुका खोबरा चांगल्या प्रकारे तळून घेणार आहे किंवा भाजून घेणार आहे. त्याला ब्राऊन कलरचं होईपर्यंत आपल्याला त्याला भाजायचं आहे, तेलात परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्याच तेलात मग मी कांदे घालणार आहे. बारीक चिरलेले कांदे घालून त्यालासुद्धा मी असं परतून घेणार आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. 2 ते 4 मी त्याच्यात बॅडगी मिरच्या घातलेल्या आहे, ज्याच्यामुळे आमटीचं कलरही छान येईल आणि टेस्टही छान येईल. ही आमटी थोडीशी स्पायसी असते, म्हणजेच आंबट, गोड आणि स्पायसी सर्व टेस्ट या आमटीमध्ये असतात. त्यामुळे ही आमटी खूप खूप टेस्टी लागते. हे भाजलेला कांदा आणि खोबरा आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये काढून मी याचं बारीक वाटण करून घेणार आहे. आधी थोडंसं जाडसरच हे बारीक केलं जातं वाटण. त्यानंतर त्यात पाणी ॲड करायचं आहे अर्धी वाटी आणि मग त्याला परत मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर असं आपलं बारीक वाटण तयार होऊन जाईल.
हे एकदम परफेक्ट वाटण झालेलं आहे आता तयार. आता त्या कढईत मोठा 1.5 चमचा मी तेल वापरलेला आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे या आमटीला. त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि 10 ते 12 कढीपत्ते हे मी घातलेलं आहे. ते तडकल्यावर व्यवस्थित आले लसणाची पेस्ट घातलेली आहे 1 चमचाभर. त्यात आता मी अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा लाल तिखट पावडर, 1 चमचा धण्याची पूड, 1 चमचा गरम मसाला हे सर्व जिन्नस घालून परतून घेतलेले आहे. त्यात नंतर मी आपण मिक्सरमधनं बारीक केलेलं वाटण त्यात घालणार आहे. त्याला सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यात कट घालायचं आहे. कटात आपण हवं तेवढं पाणी ॲड करू शकतो, कारण हे कट पातळच असतं. म्हणजे कटाची आमटी नेहमी पातळ असते, खूप घट्ट नसते. त्यामुळे आपण थोडंसं त्याच्यात पाणी जास्त ॲड करू शकतो. मी एवढं पाणी ॲड केलेलं आहे. त्याच्यात 2 छोटे तांबे भरून मी पाणी ॲड केलेलं आहे. त्यात आता मी 1 लिंबाचा रस घातलेला आहे पूर्ण आणि चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता याला व्यवस्थितपणे उकळू द्यायचं आहे आपल्याला. आमटीला छान उकळी अशी आलेली आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही बघू शकता, ही आमटी खूप छान लागते चवीला. व्यवस्थित उकळून घेतल्यावर आपण त्याला एका भांड्यात काढून घेणार आहोत. या आमटीला पुरणपोळी सोबत सुद्धा खाऊ शकतात किंवा गरम गरम भातावर सुद्धा याला घेतलं तर खूप छान लागते ही आमटी भात. आमच्याकडे सकाळची जेव्हा पुरणपोळीचं जेवण होऊन जातं दुपारी, त्यावेळेस रात्रीत फक्त आमटी आणि भाताचाच बेत असतो. म्हणजे दुपारी हेवी जेवण आपण केलेलं असतं पुरणपोळीचं, त्यामुळे रात्रीच्या वेळेस सगळेजण आमटी भात खाणं जास्त प्रेफर करता. हे बघा, अशा प्रकारे आपण गरम गरम भात सर्व करू शकतो आणि त्यावर ती आमटी आपण घालू शकतो. खूप छान लागते हे आमटी भात. तुम्ही एकदा नक्की करून पहा ही रेसिपी आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुमची आमटी कशी झाली. त्यावर आपण 1 चमचा तूपही घालणार आहोत भातावर. अशा प्रकारे आपण आमटी भात सर्व करणार आहोत. तुम्ही बघू शकता, दिसायलाही एवढं छान लागत आहे. तोंडाला पाणी सुटतं हे बघितल्याबरोबर. चला तर मग ही रेसिपी लवकरात लवकर ट्राय करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करा. लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.